नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, मला आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काय दाखवणार आहे ते तुम्हाला सांगतो मी। तर मित्रांनो, आज मी चाललो आहे आमच्या गावाचा सर्वात पहिलं पाणी पाईपलाईननी आमच्या गावात आलं।
आमच्या इकडे तिला बोल्डो बोलतात, बुलबुलला. ते बसली कुठेतरी. लवकर लवकर जावे लागेल मला. तर मित्रांनो या साईडला म्हणजे गुरं पण आता कमी झाल्यामुळं काही येत नाही. तर येतात काय काय गुरं येतात, तुम्ही पाहू शकता इकडे. इथे म्हणजे शेण आहे सतत.
होता इथून जाऊ कुठून. एकटा असला की जरा बोलायला कोण नसला सोबत की त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. काय एकटाच बडबडायचा. जरा बघतो इकडून डिस्कवरीवाल्यासारखं जायला लागतंय. बरं त्या झाड काय आडवा पडल्या वाटते. नाही आडवा नाही. शपथ आता का शिकारीला आलोय मी अशीच वाटते. तसंच वाटते म्हणजे शिकारीला आलाय दारीच्या खालून खालून वाकत वाकत. त्यात काहीतरी अडकलं. काटा सुरपला. तर मित्रांनो ही पूर्ण डाग चढताना माझी उदास होणार आहे पूर्ण. इकडून जातो जरा फेरी मारत तसा वरतून त्या साईडला येतो खाली. मित्रांनो पाहू शकता नजारा इकडचा.
ते पण कधीतरी तुम्हाला दाखवतो व्हिडिओ करून त्या मैदानांची आमच्या इकडे. आणि मे महिन्यात कधी पार्टी करायला आली पोरं म्हणजे तर येतात या साईडला. यंदा पावसाळ्यातली वीज इथं होती, पेटल्यामुळे काही समजत पण नाही कुठं होती ती. आणि मित्रांनो ह्या साईडला म्हणजे एक खेकड्यांचाच प्रकार असतो, मोठे बोलतात त्याला आमच्या इकडे. ते पण पकडायला खूप मजा येते. तर मित्रांनो तिथे जातोय थोडेसे म्हणजे जातो तिथे. तर आता मला दाखवतो. खेकडे तर आता नसतील, ते मोठे बोलतात ते पावसाळ्यातच असतात. पण ते काढतात ज्या ठिकाणी तिथे जातो जरा बघायला. उन्हाळ्यात कधी गेलो नाही मी तिकडे त्या साईडला, पावसाळ्यातच जातो. आणि यंदा तर पावसाळ्यात मी आलेलो इकडे पण जायलाच भेटला नाही ह्या साईडला. चॉकलेटी कलर म्हणजे साधा थोडा असतो तो खेकडा. कधी दाखवायला भेटला व्हिडिओमध्ये पावसाळ्यात, जर व्हिडिओ काढली इकडची तर तुम्हाला नक्कीच दाखवेन.